शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांचा 52वा वाढदिवस सावंतवाडीतील मँगो हॉटेलच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला। यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर व आमदार निलेश राणे यांनी त्यांना शुभेच्छा देत वाढदिवसाचं अभिष्टचिंतन केलं। केक कापून संजू परब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत त्यांना शुभेच्छा दिल्या। यावेळी शिवसेना उपनेते सचिन आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, संजय पडते, महिला जिल्हा आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट नीता कविटकर, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, माजी जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, तालुका प्रमुख बबन राणे, नितीन मांजरेकर, गणेश प्रसाद गवस, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।